बीडमधील इमामपूरचं नाव बदलण्याची मागणी मंत्री भरत गोगावले यांनी केली आहे। पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनासाठी गेलेले असताना गावाचं नाव बदलून टाका असं वक्तव्य गोगावले यांनी केलं। गोगावलेंच्या या वक्तव्यामुळे नामांतराच्या चर्चेला उधाण आलं। मी त्याला सांगितलं, जर ज्या काही लोक इथं राहत नाहीत तर मग नाव काय असावं हे जे काय आम्हाला वाटलं, त्यामुळे आम्ही त्यांना बोललो। त्याला मी विचारलं की इथे काय वस्ती आहे का कोणाची इतर, तर बोलला नाही आहे। म्हणून मी त्यांना सांगितलं मग तुम्ही नाव बदला, कारण आज आपण पाहतोय की अहमदनगरचं अहिल्यानगर होऊ शकतं, आपलं औरंगाबादचं संभाजीनगर होऊ शकतं, उस्मानाबादचं धाराशिव होऊ शकतं, आणि मग आपलं का नाही होऊ शकत, हा त्यातला मतितार्थ, बाकी काही नाही आहे।